नमस्कार, मी भक्ती भावे. नागरिक नामाच्या या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत मूलभूत हक्कांसंदर्भात. आपल्या भारताच्या संविधानामध्ये भाग 3 मध्ये आपल्या सगळ्यांचेच मूलभूत हक्क लिहून ठेवलेले आहेत. आज आपण थोडंसं त्याच्याविषयी जाणून घेऊया. पण सगळ्यात महत्वाचं आणि जे अगदी सुरुवातीला साहजिक प्रश्न पडेल तो असा की मूलभूत हक्क म्हणजे नक्की काय? मूलभूत हक्क असे काही बेसिक हक्क असतात. मूलभूत शब्दामध्येच आपल्याला अर्थ लक्षात येतो की जे कुणीही माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. याचाच अर्थ समोरची व्यक्ती कितीही पॉवर पोझिशन मध्ये असू दे, कितीही सत्ता समोरच्या व्यक्तीकडे एकवटलेली असू दे, ती व्यक्ती माझ्याकडून हे माझे काही जे हक्क आहेत, मूलभूत जे आहेत, ते हिरावून घेऊ शकत नाही. हा मूलभूत हक्कांचा अर्थ होतो. ओके. संविधानाच्या भाग 3 मध्ये अनुच्छेद 12 पासून ते अनुच्छेद 35 पर्यंत आपल्याला मूलभूत हक्कांचा सगळा मजकूर दिसतो. आता मूलभूत हक्क संविधानातून जेव्हा आपण वाचू तेव्हा 3 शब्द इनफॅक्ट सारखे आपल्याला दिसतील. त्यातला पहिला शब्द आहे राज्य. उदाहरणार्थ अनुच्छेद 14 मध्ये आपल्याला असं दिसतं की राज्य कोणालाही कायद्याचे संरक्षण नाकारणार नाही. हे एक उदाहरण झालं. पण राज्य म्हणजे नक्की काय? तर याची व्याख्या देखील मूलभूत हक्कांच्या सुरुवातीला भाग 3 मध्ये दिलेली आहे. इथे राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य, गुजरात राज्य, मध्य प्रदेश राज्य असा राज्य या शब्दाचा अर्थ होत नाही. तर संविधानाला राज्य या शब्दामध्ये जे अभिप्रेत आहे ती आहे आपली शासन व्यवस्था. ओके. सो पूर्ण भाग 3 मूलभूत हक्कांचा जर का आपण पाहिला तर आपल्या असं लक्षात येतं की आपलं संविधान असं म्हणतं की येथील नागरिकाच्या प्रत्येक मूलभूत हक्काचं संरक्षण करण्याची जबाबदारी, त्याला धरून कायदे करण्याची जबाबदारी, त्या कायद्यांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही राज्याची आहे, म्हणजेच संपूर्ण शासन व्यवस्थेची आहे. ओके. सो तो झाला राज्याचा भाग. दुसरे जे 2 शब्द आपल्याला बऱ्याच वेळेला या मूलभूत हक्कांमध्ये दिसतात ते आहेत, एक म्हणजे नागरिक आणि व्यक्ती. ओके. सो मूलभूत हक्कांच्या यादीतले काही जे हक्क आहेत ते कुठल्याही व्यक्तीस, म्हणजे मग तो आपल्या देशाचा नागरिक असो वा नसो, त्याला लागू आहेत. आणि काही हक्क आहेत की जे फक्त येथील नागरिकांस लागू आहेत. सो आता आपण जसं पुढे जाऊ मूलभूत हक्कांविषयी जास्त जाणून घेऊ तसं आपल्याला ते लक्षात येईल. तर हे झालं बेसिक इंट्रोडक्शन मूलभूत हक्कांचं. सुरुवातीला मी इथे मात्र एक नक्कीच सांगेन, आपण मूलभूत हक्कांच्या तपशिलात जाण्यापूर्वी, की इथे आपण जी चर्चा करत आहोत, इथे जे आपण मूलभूत हक्कांविषयी जाणून घेतो आहोत ती बेसिक ओळख आहे, मूलभूत ओळख आहे. ओके. मूलभूत हक्कांचा एकंदरीतच अर्थ, त्याला धरून असलेली कॉम्प्लेक्सिटी आणि एकंदरीतच मूलभूत हक्क जर तुम्हाला तपशिलात समजून घ्यायचे असतील तर तुम्हाला नक्कीच संविधानाचा टेक्स्ट वाचावा लागेल. आणि याच्यासाठी संविधान कुठे शोधायचं, त्याची कॉपी कशी डाउनलोड करायची, याचा आपण व्हिडिओ या एपिसोडच्या आधी देखील एका एपिसोडमध्ये केलेला आहे, तर तो तुम्ही जरूर पहा. आता आपण येऊया आपल्या मूलभूत हक्कांकडे. सो ढोबळमानाने आपल्या संविधानामध्ये जे मूलभूत हक्क दिलेले आहेत त्याचं 6 गटांमध्ये वर्गीकरण करता येतं. ओके. हे 6 गट कुठले आहेत? पहिला गट आहे समानतेचा हक्क, दुसरा गट आहे स्वातंत्र्याचा हक्क, तिसरा गट आहे शोषणाविरुद्धचा हक्क, चौथा गट आहे धर्म स्वातंत्र्याचा हक्क, 5वा गट आहे मायनॉरिटीचा म्हणजे अल्पसंख्याक वर्गांचे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, आणि 6वा गट आहे संविधानिक उपाययोजनेचा हक्क. तर साधारणपणे या 6 गटांमध्ये याचं वर्गीकरण आपल्याला करता येईल. यातला पहिले जे 3 गट आहेत ते आपण या आजच्या एपिसोडमध्ये थोडेसे खोलात समजून घेणार आहोत आणि पुढच्या एपिसोडमध्ये अर्थातच उरलेले 3 गट. पहिला जो गट आहे तो आहे समानतेच्या हक्काचा गट. अनुच्छेद 14 ते अनुच्छेद 18 पर्यंत आपल्याला समानतेचा हक्क हा आपल्या संविधानामध्ये बघायला मिळतो. मग त्याच्यामध्ये अर्थातच कायद्यापुढे समानता किंवा धर्म, वंश, जात, लिंग अशा 5 क्रायटेरियांना किंवा इतर कुठल्याही कारणांवरून नागरिकांमध्ये भेदभाव करण्याची मनाई हा एक आपला हक्क दिलेला आहे.
ज्या काही गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या आहेत, सरकारी नोकऱ्या आहेत, त्याच्यामध्ये सर्वांना समान संधी मिळतील, हा आपला हक्क तिथे लिहून ठेवलेला आहे. कुठल्याही प्रकारची अस्पृश्यता यापुढे साध्या सोप्या शब्दात सांगायचं तर खपवली जाणार नाही, चालणार नाही, ती संपूर्णपणे नष्ट करण्यात आलेली आहे. तो कायद्याने गुन्हा आहे असं समानतेच्या हक्कामध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटचं की पूर्वी ज्या पदव्या, जे किताब मिळायचे, उदाहरणार्थ राजकुमारी, रायबहादूर, जे काय म्हणे आपण एक जमीनदारी स्टाईलचे जे किताब होते, ते आता आपल्याकडे ती प्रथा पूर्णपणे नष्ट झाली. कारण आपण आता राजकीय दृष्ट्या सगळे समान स्टेटसचे आहोत, समान दर्जाचे आहोत. तर त्यामुळे अशा प्रकारचे हक्क समानतेच्या हक्कामध्ये लिहून ठेवलेले आहेत. मात्र जेव्हा आपण समानतेच्या हक्काविषयी संविधानात जाणून घ्यायचा प्रयत्न करत आहोत, त्यावेळेला समानतेचा हक्क हा न्यायाच्या अंगाने आपण बघितला पाहिजे. याचाच अर्थ काय, तर आपलं संविधान जे आहे ते ऍब्सोल्यूट इक्वालिटी बद्दल बोलत नाही. ओके, म्हणजेच काय, तर अगदी साधं उदाहरण घ्यायचं झालं तर माझ्या घरामध्ये समजा 2 मुलं असतील आणि एकाचं वय समजा 8 असेल आणि एकाचं वय 4 असेल, तर दोघांसाठी जे जेवण बनेल ते त्या वयाच्या गरजेनुसारच बनेल की नाही. का आपण दोघांना, तुला एक मी पोळी दिली आणि तुला दुसऱ्याला तेवढीच पोळी देते मी एक, असं चालेल? तर आपण काय करतो की साधारणपणे गरजां लक्षात घेऊन त्या प्रमाणात आपण साधनं उपलब्ध करून देतो. त्याच पद्धतीने आपल्या संविधानामध्ये देखील समानतेचा हक्क हा जो आहे तो प्रत्येक समाज घटकाच्या, प्रत्येक घटकाच्या गरजांना लक्षात ठेवून डिझाईन केलेला समानतेचा हक्क आहे. मग एखाद्या गटाची जर गरज जास्त असेल तर थोडीशी काय म्हणे आपण त्याला आपण इंग्लिशमध्ये पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन म्हणतो किंवा अफर्मेटिव्ह ऍक्शन, म्हणजे थोडे विशेष योजना त्यांच्यासाठी कराव्या लागल्या तरी सुद्धा ते करायची तरतूद आपल्या संविधानामध्ये आहे. उदाहरणार्थ समानतेच्या हक्कांमध्येच सध्या म्हणजे आपण आरक्षणाला धरून सध्या बरीच चर्चा होत आहे. तर आर्थिक, सामाजिक जे दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी विशेष उपाययोजना, स्त्रियांसाठी विशेष उपाययोजना, बालकांसाठी विशेष उपाययोजना, या ज्या आहेत या विशेष उपाययोजना आहेत त्यांच्या गरजांना धरून तयार केलेल्या, याची प्रोव्हिजन देखील समानतेच्या हक्कामध्ये केलेली आहे. तर हे आपण लक्षात घ्यायची गरज आहे. हा झाला समानतेचा हक्क. दुसरा जो गट आहे तो आहे स्वातंत्र्याच्या हक्काचा. आता स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये अनुच्छेद 19 पासून अनुच्छेद 22 पर्यंत गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. पहिलंच जे आहे स्वातंत्र्य ते आहे भाषण स्वातंत्र्य आणि त्याच्यासोबत येणारे इतर हक्क. त्याच्यामध्ये 6 स्वातंत्र्य आहेत, जसं भाषणाचं स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आपण त्याला म्हणूया, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य आहे, देशभरात कुठेही राहण्याचं, फिरण्याचं, स्थायिक होण्याचं स्वातंत्र्य आहे, त्याच्यानंतर असोसिएशन्स म्हणजे संघ काय म्हणूया आपण ऑर्गनायझेशन स्थापन करण्याचं आपल्याला स्वातंत्र्य आहे. अशी ती 6 स्वातंत्र्याची यादी आहे. ओके, फक्त एक लक्षात घ्यायची गरज आहे आणि जिथे मला वाटतं एक नागरिक म्हणून आपल्याला ते जास्त जाणून घ्यायची गरज आहे की हे जे सगळे हक्क आहेत ते अनलिमिटेड नाहीयेत. ओके, म्हणजे या प्रत्येक हक्काच्या टेक्स्टमध्ये, त्या मजकुरामध्ये जेव्हा संविधानामध्ये आपण वाचतो तेव्हा त्याच्यामध्ये या सगळ्या हक्कांना जी एक चौकट दिलेली आहे ती अशी आहे की जिथे राज्याची सुरक्षितता धोक्यात येणार नाही किंवा जिथे इतरांच्या अधिकारांचं उल्लंघन होणार नाही, जिथे नीतिमत्तेला, आरोग्याला, सार्वजनिक आरोग्याला धोका होणार नाही, अशा कुठल्याही गोष्टी आपण माझा हक्क आहे म्हणून करताना करू शकत नाही. ओके, म्हणजे तिथे आपली बाउंड्री आहे असं आपण समजूया. पण अर्थात आपल्याला माहिती आहे की काय चांगलं आणि काय वाईट, काय म्हणूया आपण, काय नैतिक काय अनैतिक हे कोण ठरवणार, इथे येऊन तो सगळा विषय अडकतो. आणि मग वेळोवेळी वेगवेगळ्या न्यायालयांच्या माध्यमातून किंवा सुप्रीम कोर्टाच्या वेगवेगळ्या निकालांच्या माध्यमातून या स्पेशली भाषण अभिव्यक्ती स्वातंत्र्य सारख्या हक्काची बरीच चर्चा झालेली आहे आणि ती तुम्ही जरूर खोलात जाऊन वाचावी असं मला वाटतं. स्वातंत्र्याच्या हक्कामध्येच म्हणजे अभिव्यक्तीला धरून जे काही हक्क आहेत त्याच्यानंतरचे जे हक्क आहेत त्याच्यामध्ये अजून 2 भाग आपण पाडू शकतो. एक तर जे संशयित म्हणून पकडले गेलेले आरोपी आहेत,
ओके, त्यांना आरोपी म्हणजे संशयित आरोपी मला म्हणायचं आहे, किंवा ज्यांना शिक्षा म्हणजे जे कन्व्हिक्टेड आहेत, ज्यांच्यावरचे आरोप सिद्ध झालेले आहेत, अशा व्यक्तींचे देखील हक्क हे मूलभूत हक्कांमध्ये लिहिलेले आहेत. म्हणजेच एका उदाहरणार्थ, अगदी उदाहरण देते, की एकाच गुन्ह्यासाठी 2दा शिक्षा होऊ शकत नाही, किंवा जर कोणाला संशयित म्हणून पकडलं असेल तर त्याला का पकडलं जातंय हे त्याला कळणं, हे त्याला सांगणं हा त्याचा अधिकार आहे, तो त्याचा मूलभूत अधिकार आहे, आणि ते कोणी त्याच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. ही ऑर शी हॅज टू नो वाय ही ऑर शी इज बिंग जेल्ड असं. तर सो हे देखील स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये आपल्याला अधिकार लिहिलेले दिसतात. आणि शेवटचा आणि जे महत्वाचं आहे तो म्हणजे अनुच्छेद 21. अनुच्छेद 21 हा अत्यंत महत्वाचा आहे आणि एकंदरीतच आपल्या दररोजच्या आयुष्याशी भरपूर संबंधित आहे. अनुच्छेद 21 आहे तो म्हणजे जगण्याचा हक्क आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क. आता तुम्ही म्हणाल जगण्याचा हक्क म्हणजे काय? तर जगण्याचा हक्क म्हणजे नुसतं मी हा ठीक आहे, उठलो सकाळी आणि आता आय एम एबल टू ब्रीथ, श्वास वगैरे चालू आहे माझा तर मी जगतोय, असा नाही. तुम्ही जर का वेळोवेळी बघाल तर सुप्रीम कोर्टांनी, हायकोर्टांनी जगण्याच्या हक्काची व्याप्ती वाढवलेली आहे. ओके, म्हणजे 1950 पासून ते आतापर्यंत जर का आपण बघितलं की ज्याच्यात हल्लीच मला वाटतं 2015 नंतर 16-17च्या दरम्यान कधीतरी राईट टू प्रायव्हसी, गोपनीयतेचा राईट टू प्रायव्हसी हा देखील जगण्याच्या हक्कामध्ये आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे जगण्याच्या हक्कामध्ये सगळ्याचा समावेश होतो. रोजगाराचा हक्क, शिक्षणाचा हक्क, मला चांगल्या आरोग्य सुविधा मिळतील याचा हक्क, प्रत्येक गोष्ट जी मला माझ्या परिपूर्ण विकासासाठी गरजेची आहे, ऑलमोस्ट त्या सगळ्या गोष्टी जगण्याच्या हक्कामध्ये येतात. त्यामुळे हे त्याचं वायडर इंटरप्रिटेशन आहे, त्याचा व्यापक अर्थ जगण्याच्या हक्काचा आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपण स्वातंत्र्याचा हक्क हा आता गट पाहिला. समानतेचा हक्क, स्वातंत्र्याच्या हक्कानंतरचा तिसरा जो गट आहे तो आहे शोषणाविरुद्धचा हक्क. शोषणाविरुद्धच्या हक्कामध्ये 2 घटकांचा मेन विचार केला गेला आहे. त्यातला पहिला आहे की जी पूर्वी वेठबिगारी होती, ज्याला आपण बंधुआ मजदुरी म्हणतो, की ऑलमोस्ट म्हणजे तुम्हाला यू आर अ बॉन्डेड लेबर ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, ती त्याला त्या शोषणाविरुद्धचा हक्क व्यक्तींना आहे, लोकांना आहे असं म्हटलेलं आहे. आणि दुसरा अर्थातच लहान मुलं, बालकामगारी जी होते, बालकांना जिथे धोकादायक ठिकाणी जिथे कामाला ठेवलं जातं त्याच्या विरोधात संरक्षणाचा त्यांना हक्क आहे. मूलभूत हक्कांच्या बाबतीत या एपिसोडच्या शेवटला 2-3 गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजेत. एक तर संविधानामध्ये जे मूलभूत हक्क दिलेले आहेत त्याचं संरक्षण करणं ही राज्याची जबाबदारी आहे आणि या राज्यामध्ये पूर्ण शासन व्यवस्था येते. म्हणजेच माझी जी लोकल महानगरपालिका आहे, ग्रामपंचायत आहे, मी निवडून दिलेले प्रतिनिधी जिथे बसतात ते विधानसभा, संसद, या सगळ्यांचं एकत्रित काम आहे की माझ्या मूलभूत हक्कांचं संरक्षण होईल असे ते कायदे तयार करतील, माझ्या शहराला, माझ्या गावाला तशा सुविधा पुरवण्याची धोरणं आखतील. त्यामुळे ते त्यांचं कामच आहे. तो झाला एक भाग. दुसरं, मूलभूत हक्क आपल्यापर्यंत जे पोचतात ना ते कायद्यांच्या माध्यमातून पोचतात. त्यामुळे उदाहरणार्थ जर का बाल कामगार म्हणजे बालमजुरी होता कामा नये धोकादायक ठिकाणी असं जर का आपण एक हक्क घेतला तर त्याला धरून बाल कामगार प्रतिबंध कायदा आहे. ओके, सो या कायद्यामध्ये मग नक्की आम्ही बालमजुरी कशी थांबवणार, नक्की कोणाला जाऊन रिपोर्ट करायचं, नक्की कोणाकडे जायचं दाद मागायला, या सगळ्याच गोष्टी दिलेल्या असतात. त्यामुळे संविधानामध्ये 1-2 वाक्यांमध्ये जो हक्क आपल्याला नमूद केलेला आहे त्याचं एक्सपान्शन आपल्याला या वेगवेगळ्या कायद्यांमधून दिसतं आणि त्यामुळे कायदे जाणून घेणं हे खूप महत्वाचं आहे. नागरिक नामामध्ये आज मूलभूत हक्क या विषयाला धरून इथेच थांबूया. धन्यवाद.